भाऊ नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव आणि गावाचा पत्ता सांगा. माझं नाव आव्हाड अर्जुन विलास, राहणार राजेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. भाऊ आपण तुम्हाला हे मल्टीप्लायर दिलं होतं, ते मल्टीप्लायर आपण कशा पद्धतीने म्हणजे दिलंय पिकाला दोडक्याला याला पण 2 डोस केलेले आहेत. तिसरा करायचा आहे. आता तिसऱ्यात परत रिझल्ट कळन मला नेमकी कसा झाला. म्हणजे अर्धा एकराच प्लॉट आहे ना हा? नाही, अर्धा नाही, हा 12 गुंठ्याचा. 12 गुंठे? 12 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर आमचे 35 दिवसाला हा पहिला तोडा झालता. 35 दिवसापूर्वी 4 कॅरेट निघले होते 12 गुंठ्यात. 3 पॅकेट आहेत बियाणाची इथं. म्हणजे 250 बियाणं आहे एका पॅकेटमध्ये. 750 बी आहे इथं. तर त्याची लागवड पण 2 फुटावर केली ती. आणि लागवडीनंतर एक उगून आल्यानंतर एक 7-8 पानं वाजतानी सोडलं होतं. त्याच्यानंतर ते डायरेक्टच हे दोडकं डायरेक्टच वर तारीपर्यंत आलं. म्हणजे साधारणतः 4-5 फूट लांबलं ते डायरेक्ट 4-5 दिवसात. हो. आणि त्याच्यानंतर परत दुसरा डोस केल्यानंतर आमची हार्वेस्टिंगच चालू झाली. त्या दुसऱ्या डोसपासून आत्तापर्यंत आम्ही 15 तोडे असे केलेत. आपला बाकीच काय अनुभव असतो तुम्हाला, म्हणजे कमी दिवसात किती तोडे झाले तुमचे? याचे आमचे 30 दिवसात 15 तोडे होऊन याची लांबी साईज 2 दिवसात एवढी साईज होती बस. हो. माल पण भरपूर चालू आहे सध्या. पण आमचं मार्केटला पण जास्त भाव विकतंय. तरी की मार्केटला तुमचा काय भाव चालू आहे ना आपला काय भाव विकतो? सध्या मार्केट चालू आहे 20-25 रुपये. आपला 30 रुपयापर्यंत सध्या विकते. म्हणजे तुम्ही मल्टीप्लायर वापरल्यामुळे तुम्हाला हे पण अनुभव आला का आपला माल जास्त भाव विकतो. आणि प्लस कलर वगैरे शायनिंग हे सगळ्यात महत्वाचं. हे ह्या मल्टीप्लायरनी वाढू राहिले. कलर पण चांगला आहे आणि असं चमक असल्यामुळं गिराईक पण लगेच माल उचलते. माल मार्केटला म्हणजे हे मल्टीप्लायर वापरून तुम्ही पूर्ण समाधानी? 100% समाधानी आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी वापरा ही सर्वांना विनंती. ओके, धन्यवाद भाऊ. ओके धन्यवाद.